या रजनीचं ना मला काही समजतच नाही. तिने आमच्या समोर फोन करून असं दाखवलं की ती तुझ्याशीच बोलते, त्यामुळे आम्ही पण निर्धास्त राहिलो. नाही पण चुकलंच आपलं. आम्ही ना तुला किंवा जयला फोन करून सांगायला हवं होतं की ती इथे आहे. आता जे झालं ते झालं. जय कुठे राहिलाय? रजनी गेली की तो येईलच. या जयच सुद्धा ना मला काही कळत नाही. ही रजनी अशी मागे लागले आणि आधी ती जुई. हा कामावर जातो की आणखीन कशाला, काही कळतच नाही मला. झालं, घ्या आता त्याच्यावर संशय. संशय घेत नाहीये. हा मिसळतो लगेच सगळ्यांमध्ये. आणि मग असं होतं सगळं. जयचाच फोन आहे. हा जय बोल. आदिती मला यायला उशीर होईल का? रजनी अजून गेली नाही का? नाही ती गेली, पण तिचा काही भरोसा नाहीये. ती पुन्हा मी घरी आलोय की नाही ते बघायला येऊ शकते, त्यामुळे मी जरा उशिराच येतो घरी. हो ठीक आहे. हा काय, कुठे आहेस वारी? रात्री उशिरा येईल. ऍक्च्युली रजनी परत येऊ शकते असा त्याला संशय वाटतोय, म्हणून तो तिथेच थांबलाय. अजून किती दिवस हा लपंडाव, आणि हे सगळं कमी म्हणून ते दाभोळकर. नाही काका, आता पप्पा खूप बदलले. इनफॅक्ट आज मी त्यांना पप्पा म्हणून हाक सुद्धा मारली. ते माझ्यासाठी खरंच बदलले. आणि आता मला तर वाटतंय ते लवकरच जयचा जावे म्हणून स्वीकार सुद्धा करतील. जय जय. अरे काय उठ आता. जय तुला आवरायचं नाहीये, बघ किती वाजले. थोडा वेळ ग. थोडा वेळ काय, 7:30 वाजले. चल उठ आता. उठ. अरे अग आदिती. अग आधी का नाही उठवलंस? किती वाजले? आधी? जय मगास पासून उठवते तुला, पण अजून थोडा वेळ म्हणून झोपून राहिलास. आता उठ आणि आवर पटपट. चल. तुझ्यामुळे झालंय. माझ्यामुळे? माझ्यामुळे की त्या रजनीमुळे रे. काल रजनी सोबत होतास म्हणून घरी यायला उशीर झाला. कुठे गेला होता? मस्करी सुचते तुला. आदिती, आदिती. बहुतेक वहिनी आल्या असतील वॉकवरून. चल मी जाते, त्यांना लिंबू सरबत करून द्यायचंय. तू आवर पटपट. चल उठ आता. घे. तुझ्या नरेड्याला होत नसेल, माझ्या कानाला त्रास होतो जरा हळू. हा वहिनी. अग लिंबू सरबत. हो हो हो, तयार आहे. आणते. काका तुम्हाला म्हणून सांगत्या, सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक केलं की इतकं मस्त वाटत ना, फ्रेश. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक. वहिनी. आदिती माझा शर्ट रुमाल वॉलेट कुठे आहे? नवऱ्या सुद्धा लहान आहे. जा. आले. काय मीठ साखर बरोबर पडले ना? का अजून घालू? नाही मी आले ना. काका आले. आदिती ती येलो कलरची फाईल बॅग मध्ये ठेवतेस का प्लीज? ठेवते. आदिती. हो काकू. अग अविनाशचा फोन आहे ऑफिस मधन. हा. आणि हे कपडे वॉशिंग मशीनला लावते. हा मी लावते. अगर राहू दे काकू, मी लावते. द्या. काय तू ग
हॅलो, हा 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 हा, हो सर हो सर, एक मिनिट हा, एक मिनिट, हा बोला. हो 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 आहेत. बरं चालेल, मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स मेल करते. ओके या बाय. ए बघ आत्ता घेऊन आलोय मी कपडे लावतो तुझा, पुढे तयार हो. जय काय जा ना, मी कपडे करतो तुझा, तयार हो. थँक्यू. थँक्यू का? कारण ही सगळी माझी कामं तू करतोयस म्हणून. एक मिनिट, ही सगळी तुझी कामं आहेत असं कुठे लिहून ठेवलंय का? नाही थांब, मला सांग, तू ही सगळी कामं करतेस ती तुझी आहेत म्हणून का ज्या माणसांसाठी तू ही कामं करतेस ती तुझी आहेत म्हणून? सगळी आपलीच माणसं आहेत. करेक्ट. मग मी तुझ्यासाठी एवढं केलं तर काहीही हरकत नाही. जय, हे जरा तुझ्या काकांना पण समजावून सांग, बायकोला मदत केली तर काही बिघडत नाही म्हणावं. माझ्या मागे माझ्याबद्दल बोललेलं मला आवडत नाही. एवढा चहा घेऊन आलो प्रेमाने, ते घ्यायचं सोडून असं ऐकावं लागतंय काय जे? नाही हो तसं नाही, म्हणजे असू दे असू दे. हे पण खरं सांगतो, तुमच्यामुळे पुन्हा कळलं आयुष्य हे दोघांचं असत. शेअर द लोड. चला आता त्यांना तयारी करू देत, तुम्ही नाश्ता करून घ्या आणि तुम्ही पण या हा वरून लवकर. हा चला आगे चागे. चला शेअर द लोड. जय, अरे आज अण्णांची डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती, त्यांना तिथेही न्यायचंय. आता मी मशीन लावतो आणि मग अण्णांना घेऊन जातो. नाही नाही तू नको जाऊ, तुझ्यासाठी प्रोजेक्ट जास्त महत्वाचे, तू ऑफिसला जा. अगं एक दिवसांनी काही फरक नाही पडणार आहे, मी आऊन ना कळवेन ना फोन करून. जय तू ऑफिसला नाही गेलास तर तुला माहितीये ना ती रजनी काय करेल. रजनीचं नावही घेऊ नकोस, कधी काय करेल ना याचा काही नेम नाही, सतत मागे लागली आहे. प्रेम करते प्रेम करते म्हणून. अरे मी तिला इग्नोर करतोय तरी कळत नाही असं असतं का प्रेम? भीती वाटायला लागली मला तिच्या त्या प्रेमाची. जय हे प्रोजेक्ट तुझ्यासाठी सरांसाठी आणि पप्पांसाठी खूप महत्वाचं आहे. हे बघ उशीर होतो, तू प्लीज जा ऑफिसला. बरं तू आत्ता अण्णांना घेऊन हॉस्पिटलला जा, मी हे कपडे लावतो आणि मग जातो ऑफिसला. ओके ओके बाय बाय. सर सर हां तू स्वतः गेलीस? हो सर. किती वाजले? जरा उशीर झालाय सर. हां ठीक आहे, बाकी सगळे आलेत ना? लेट नाही ना कोणी? नाही नाही. नवरे सर असताना कोण कशाला लेट येईल सर? म्हणजे सगळे आलेत? हो. जरा आदिती मॅडमला आत पाठव. नाही त्या नाही आल्या अजून. आधी काय म्हणाला सगळे आलेत मग? आणि आता सांगतोस आदिती मॅडम आलेल्या आहेत म्हणून? अशी उत्तर कशी बदलतात तुझी? नाही जर नाही आल्यात ना आदिती मॅडम तर सांगायचं आधीच की आदिती मॅडम आल्या नाही आहेत म्हणून. सॉरी. काय काय झालं? काय एवढा काय चिडलास तू? डिसिप्लिन नाही अजिबात. काय झालं तांगडे? आदिती मॅडम आल्या नाहीत ना म्हणून चिडलेत सर. तांगडे तू चुकीची माहिती दिलीस म्हणून मी चिडलोय. सॉरी सर. बर बर तांगडे जातो. आदिती आज आली नाही, काय झालं असेल रे? फोनही लागत नाही त्याच. hmm.
काही कळवलं सुद्धा नाही. या ऑफिस मध्ये ना काही शिस्तच नाही राहील. तू इथं दिन्या काकांना फोन करून बघ ना, म्हणजे काय झालं ते नेमकं कळेल. अरे आज कदाचित काही कारणाने जमणार नसेल तिला यायला. काय काय तुझं अर्जंट काम आहे का? मी मदत करू का तुला? नाही नाही काही काम काहीच नाही. म्हणजे मी साधी तरी कळवायला पाहिजे होत ना. इतक्या निष्काळजी कशा काय राहू शकतात त्या? अरे एक फोन करून कळवता येत नाही. त्यांना फरक पडत नसला ना तरी सुद्धा इतरांना फरक पडतो. कटू प्रेमात पडलायस तू, अदितीच्या प्रेमात पडलास. काय कुठे काय? हॅलो, आता तुलाच फोन करणार होतो. जय काय झालं? सगळं व्यवस्थित आहे ना तिथे? हो इथे सगळं ठीक आहे, पण तू कुठे आहेस? काम झालं ना? हो झालं, अण्णांना घरी सुद्धा आणलं. आणि तुला माहितीये डॉक्टर काय म्हणाले? अण्णांची तब्येत आता बरीच सुधारली आहे. ग्रेट. पण ऍक्च्युली क्रेडिट गोज टू काका आणि काकू सुद्धा. हो बर, तू आहेस कुठे? अरे मी आता ऑन द वेच आहे, पोहोचेन ऑफिसला. अगं पण आता नाही आलीस तरी चालेल, तसंही. जय मी येतेच आहे, आता पोहोचेनच ऑफिसला. बर चल मग ठेवतो. बाहेर सुद्धा दिसत नाहीये ती. ती का नाही आली ऑफिसला? तुझ्याशी बोलतोय मी. काल मला आदिती म्हणाली होती की ती हा जॉब सोडणार आहे. अविनाशला घेऊन तिला काहीतरी प्रॉब्लेम आहे. काय चाललंय हे? मला एक कळत नाहीये, तुम्ही हे सगळं मला का विचारताय? आदितीने तुम्हाला काय ते सांगितलंय ना? आणि शिवाय हा तिचा वैयक्तिक निर्णय आहे. मला नाही वाटत तसं. या सगळ्या मागे तुझा काहीतरी हेतू आहे निश्चित, म्हणून विचारतोय तुला. गैरसमज आहे तुमचा. मला शिकवू नकोस तू. आदितीनं हा जॉब सोडता कामा नये, लक्षात ठेव. ती मला या ऑफिसमध्ये हवी आहे.
इथे मिस्टर जयराम खानोलकर तुम्ही असे पळून जाऊ शकत नाही. खेळ असा अर्धवट टाकून तुम्ही जाऊ शकत नाही. इथे चुकताय तुम्ही. हा खेळ नाहीये, आमचं आयुष्य आहे मिस्टर दाभोळकर. काय म्हणालात तुम्ही मगाशी? माझा काहीतरी हेतू आहे ना? अहो मला काही साध्य करायचं नाहीये. उलट आदितीने हा निर्णय घेतल्यानंतर तुम्हाला जे साध्य करायचंय ते तुम्हाला करता येणार नाही, त्यामुळे घाबरताय तुम्ही. पण अविनाश सरांच्या किंवा इतर कुणाच्याही भावनांशी खेळण्याचा कोणालाही हक्क नाहीये. आणि हे तुमच्या मुलीला आदितीला कळालं, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हाला. जरा जास्तीच बोलतोयस तू. सॉरी सर, पण खरं बोलतोय. हो का जयराम? आदितीनं जरी ठरवलं ना तरी ती हे ऑफिस सोडून जाऊ शकत नाही. अविनाशचा हा प्रोजेक्ट किती महत्वाचा आहे तुला माहिती आहे ना? सगळं पणाला लावलंय त्यानं, करोडो रुपयांमध्ये कर्ज घेतलंय. आदितीनं जर हा जॉब सोडला ना तर मी देवटूज मध्ये असलेली माझी सगळी इन्व्हेस्टमेंट काढून घेईन. त्यानंतर जे काही होईल त्याला सर्वस्वी तू कारणीभूत असशील. तुला असं वाटलं की मी घाबरलोय? ही तुझी अक्कल मिस्टर जयराम खानोलकर. जर मी मनात आणलं ना तर मी काहीही करू शकतो. अगं आदिती, किती उशीर? होतीस कुठे तू आदिती? अगं कळवायचंच तरी. नाही ते आदिती मॅडम, कुठे होता तुम्ही? तांगडे काय झालंय? सगळेच हे का विचारताय? नाहीतर काय, अविनाश सर खूप चिडलेत. ते तुमच्याबद्दल विचारत होते. मी त्यांना आयुष्यात पहिल्यांदा एवढं अस्वस्थ होताना बघितलंय. तांगडे. हा एवढा उशीर कुठे होतात कुठे तुम्ही? सॉरी सर. नाही उशीर झाला म्हणून नाही, पण कळवायला पाहिजे ना. एक फोन नाही करते बरं? आम्ही सगळेजण तुम्हाला इथनं फोन करतोय, तो सुद्धा लागत नाही फोन. नाही आजकाल बाहेर काय काय ऐकायला मिळत आहो, काळजी वाटते तुमची. आता कळेल का तुमचं एवढं काय काम होतं? सर ऍक्च्युली अण्णांची तब्येत बरी नव्हती ना, म्हणून त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले होते मी. आणि तिथे फोनला रेंज नव्हती. पण मग तसं कळवायचं, मी आलो असतो हवं तर. सर मी आऊंना फोन करून कळवलं होतं. आओ. तुला माहिती होत ना मीच दाभोळकर उशीर येणार आहे. अगं त्यांनी फोन केला होता तुला. आय एम सॉरी, माझ्या डोक्यातनच गेलं रे ते. खरच तू आदिती आली नाही म्हणून एवढा रेस्टलेस झाला होतास?
खरच सॉरी पण काय काय एवढं झालं काय अहो मी सगळ्यांसमोर मिस दाभोळकरांवरती ओरडलो चिडलो जाब विचारलं त्यांना काय हो मी तुला विचारलं की मिस दाभोळकर आले नाहीत अजून बाहेर काय वाटलं असेल सगळ्यांना काय वाटलं असेल अहो मी याआधी कोणीही लेट आलं तरी सुद्धा आजपर्यंत कधीही कोणाला ओरडलो नाही हे सगळे नवरे बघतात मी फार फार तर पगार कापलास आता काय वाटेल सगळ्यांना गट्टू सगळ्यांना काय वाटेल याच्यापेक्षा तुला काय वाटतंय हे महत्त्वाचं आहे तुला काय वाटतंय ते कळलंय का तुला औ बोल ना तुला काय सांगायचंय का गट्टू